मी पवित्रा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझा चॅनल तुमच्यासाठी पवित्रा फॅशन अँड ब्युटी। आज आम्ही मेकअपचा व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला। त्याच्यामध्ये मी काय काय दाखवलेलं आहे विथ म्युझिक मी दाखवणार आहे, त्यानंतर मी बोलणार नाही आहे। त्यामुळं आत्ता तुम्हाला जे काय काय प्रोडक्ट वापरले ते आता सांगा। हे मॉइश्चरायझर आहे, पहिला लावून घेतला आहे, आणि सेकंड प्रायमर आहे, प्रायमर यूज केला आहे, त्याच्यामुळं बेस पक्का होतो आहे मेकअपचा। त्यानंतर कन्सिलर वापरलेला आहे, कन्सिलर डोळ्याच्या खाली अंडर आयसाठी वापरलेला आहे, किंवा डाग जिथे असतात चेहऱ्यावर तिथे वापरण्यासाठी आपण कन्सिलर यूज करतो आहे। त्यानंतर फाउंडेशन यूज केलं आहे, फुल चेहऱ्यावर, पूर्ण चेहऱ्यावर फाउंडेशन यूज केलेलं आहे। पूर्ण चेहरा मेकअप करताना फक्त चेहरा न करता इथं पूर्ण जो दिसणारा भाग आहे पूर्ण तुम्हाला फाउंडेशन लावून मेकअपला कंप्लीट कवरिंग करायला लागेल। आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही मेकअप आणि कन्सिलर लावला ते हाताने, आज सगळे मेकअप हाताने मी दाखवले, सगळ्यांनी जे करण्यासारखा आपापला मेकअप करून घेण्यासारखा तो हाताने दाखवलेला आहे। ब्रशचा यूज फक्त प्रोफेशनलमध्ये यूज होत असते, जरी तुम्हाला करायचं असेल ते मी नंतर पुढं टाकत जाईन त्याचा व्हिडिओ। पण आज जो आपलं मेकअपचा ह्याच्यामध्ये जादूई काम करते, खूप छान असा ब्युटी ब्लेंडर आहे। हा जो ब्लेंडर आहे, तुम्ही फाउंडेशन वगैरे लावलं की छान असा फिरवलं की ते सगळं मिक्स होतं आहे चांगलं। हाताने फिरवलं की हाताने बऱ्यापैकी मिक्स होत नाही आहे, त्यामुळं याचा वापर करा जेव्हा तुम्ही मेकअप करत असताय त्यावेळी। त्यानंतर कॉम्पॅक्ट वापरलेला आहे। कॉम्पॅक्ट आणि फाउंडेशन हा जो आणि कन्सिलर ह्या सगळ्यांचा शेड स्किन वाईज वेगवेगळे असणार आहे प्रत्येकांचा, त्यामुळे तुमचा स्किनला जो शेड सूट होईल आणि तुमच्या स्किनला जो कंपनीचा ब्रँड, कुठल्या ब्रँडचं सगळे साहित्य सूट होईल असा हिशोबाने आपापला चॉईस करायचा असतं। प्रत्येक कलर प्रत्येकांना सूट होत नाही। त्यानंतर कॉम्पॅक्ट झाला, कॉम्पॅक्ट नंतर ब्लश लावलेला आहे, ब्लश जो इथे वरती लावलेला आहे। त्यानंतर लिपस्टिक यूज केलेली आहे। कुठलाही वस्तू वापरताना ब्रँडेड चांगल्या कंपनीचा वापरा। आणि काजळ लावलेला आहे, काजळ पण ब्रँडेडच आहे। त्यानंतर आय लायनर आणि लिपस्टिकवर लिप शाईन येण्यासाठी लिप ग्लॉस लावलेला आहे। ज्यांना शाईन नको आहे त्यांनी फक्त लिपस्टिक लावून